नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फ्यूज व फ्यूज संबंधीची माहिती। फ्यूज हे एक घरातील इन्स्टॉलेशन वर बसवलेला एक घटक आहे की ज्यामुळे सर्व इन्स्टॉलेशनची सुरक्षितता होते। अचानक विजेचा दाब अथवा प्रवाह वाढल्यास पूर्ण लाईन ही क्षतिग्रस्त होऊ शकते। तर या घटकामुळे ती क्षतिग्रस्तची सुरक्षा। तर आज आपण फ्यूज संबंधीची माहिती पाहू। फ्यूज हा जास्तीच्या करंटपासून मंडळाची सुरक्षा करतो। ह्या सुरक्षा करणाऱ्या घटकास फ्यूज असे म्हणतात। यामध्ये तार बसवलेला असतो। सर्किटमधून जास्तीचा प्रवाह वाहताच ती तार वितळते आणि त्या फ्यूज तारेस फ्यूज तार या नावानं संबोधली जाते। यामध्ये मिनिमम फ्यूजिंग करंट म्हणजेच ज्या कमीत कमी प्रवाहामुळे फ्यूज तार वितळते त्या कमीत कमी प्रवाहाच्या किमतीला फ्यूजिंग करंट असे म्हणतात। म्हणजे अतिशय कमी रेटिंगवर हा फ्यूज तार वितळतो। त्यानंतर फ्यूज करंट रेटिंग हा फ्यूज तार ही जास्तीचा प्रवाह वाहल्याने त्यामध्ये उष्णता निर्माण होते, परंतु सुरक्षितपणे जास्तीत जास्त प्रवाह वाहून नेण्याच्या किमतीला फ्यूजिंग एलिमेंटची करंट रेटिंग किंवा फ्यूज रेटिंग असे म्हणतात। म्हणजेच जर सर्किटचा करंट रेटिंग हा 5 एम्पियर असेल तर 5 एम्पियर त्याचा फ्यूजिंग करंट रेटिंग होय। तसेच फ्यूजिंग फॅक्टर हा फ्यूजिंग करंट व करंट रेटिंग यांच्या गुणोत्तरास फ्यूजिंग फॅक्टर असे म्हणतात। हा नेहमी 1 पेक्षा जास्त असतो। चांगल्या फ्यूजची फ्यूजिंग फॅक्टर 1.4 पेक्षा जास्त नसावा। त्यानंतर दुसरा घटक असतो कट ऑफ फॅक्टर। दोष होता क्षणीच फ्यूज तार वितळण्यास लागणाऱ्या वेळेला कट ऑफ फॅक्टर असे म्हणतात। रिवायरेबल फ्यूज आकृतीत दाखविल्याप्रमाणे याचा बेस व टॉप चिनीमातीचा असतो। यामध्ये कॉपरचे अथवा ब्रासचे टर्मिनल असतात। फ्यूज तार हा ओव्हर करंटमुळे जळला असता पुन्हा तार बदलता येतो, म्हणून याला रिवायरेबल फ्यूज असे म्हणतात। हे बाजारात 6 एम्पियरपासून ते 300 एम्पियरपर्यंत उपलब्ध असतात। फ्यूज हा नेहमी सर्किटच्या सिरीजमध्ये फेज वायरला जोडायचा असतो। एखाद्या वेळी ठराविक करंट रेटिंगसाठी ठराविक गेजचा फ्यूज तार उपलब्ध नसला तर 2 किंवा त्यापेक्षा जास्त तारा एकत्र करून जोडावायच्या असतात। त्यास पॅरलल फॅक्टर म्हणून 0.8 ने गुणायचे असते आणि एकूण करंट रेटिंग निश्चित करावयाचा असतो। जर एका फ्यूज तारेचा करंट रेटिंग 6 एम्पियर आहे, त्याचा गेज 36 आहे, तर ते समांतर जोडायचे असतील तेव्हा 6 × 2 × 0.8 हे 9.3 एम्पियर एवढे करंट रेटिंग होईल। म्हणजेच ज्या फ्यूज तारेची क्षमता 9.3 एम्पियर असेल अशासाठी ही जोडणी करून तार
वापरता येईल. कार्ट्रीज फ्यूज यामध्ये 2 प्रकार पडतात. एक लो रॅप्चरिंग कॅपॅसिटी, दुसरा हाय रॅप्चरिंग कॅपॅसिटी. यामध्ये एका काचेच्या नळीत फ्यूज तार बसवून त्या काचेच्या नळीला निर्वात करून दोन्ही बाजूला कॅप जोडलेली असते व त्या कॅपवर कॅपॅसिटीनुसार रंग लावलेला असतो. याची कॅपॅसिटी 25 ते 500 मिली ॲम्पियर तसेच 1 ते 32 ॲम्पियरपर्यंतचे कॅपॅसिटीचे फ्यूज उपलब्ध असतात. याचा उपयोग प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये, मशीन टूल्स कंट्रोलिंग सर्किटमध्ये अथवा ज्वलनशील वातावरण असणाऱ्या ठिकाणी केला जातो. हाय रॅप्चरिंग कॅपॅसिटी फ्यूज यामध्ये एक चिनीमातीचा दंडगोलाकृती नळी असते, त्याला छिद्र असते. त्यात काच व रासायनिक प्रक्रियेने तयार केलेले सिरॅमिक पावडर भरलेली असते. नळीच्या दोन्ही टोकांवर तांब्याची पट्टी टर्मिनल म्हणून बसवलेली असते. त्यात चांदीचा अथवा फ्यूज तार स्पेसिफिक कॅपॅसिटीचा बसवलेला असतो. नळीच्या बॉडीवर एक इंडिकेटर बसवलेला असतो. त्या फ्यूज तारेतून छोटा मणी त्या छिद्रातून बाहेर काढला असतो व त्यावर सील लावलेले असते. फ्यूज तार जळल्यास थर्मल कॉन्टॅक्ट्समुळे हा इंडिकेटर वर येतो अथवा सील तुटते. याची कॅपॅसिटी रेटिंग कॅपॅसिटी 2 ॲम्पियरपासून ते 1250 ॲम्पियरपर्यंत असते. याचा उपयोग जास्त क्षमतेच्या पॉवर सर्किटमध्ये केला जातो. याचा फायदा असा की ब्रेकिंग कॅपॅसिटी उच्च असते. फ्यूज एलिमेंट उडताना स्पार्किंग होत नाही. फ्यूज गेल्यास इंडिकेटरमुळे बाहेरूनच त्वरित समजते. क्षणिक शॉर्ट सर्किटला टिकाव धरतो. मोठ्या शॉर्ट सर्किटला क्षणार्धात कार्यान्वित होते. फ्यूज एलिमेंटवर वातावरणाचा काही परिणाम होत नाही. याचा फ्युजिंग फॅक्टर 1.1 असतो आणि हाताळण्यास चांगला असून जास्त देखभालीची गरज नसते.